मॅजिकल फिंगर कोकणातला मॅजिकल फिंगर बघितलं ही तुझी झलक. ही झलक तुम्ही मगाशी म्हटलं ना मी 10 मिनिटानंतर बघा ते हे बघा हे मग कसं शांत बसलाय कॅमेऱ्याच्या नंतर तुम्ही त्याला बघा ना तो उभंही नाही राहणार. बिहाइंड दी सीन, बिहाइंड दी सीन, बिहाइंड. नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आपल्या गावी आलेलो आहे फरस गावात आणि हा आहे पहिलाच दिवस. रात्रीचे वाजले आहेत 7:30 आणि हा रात्रीचा टाईम आहे कारण की आपण सकाळी जेव्हा आलो ना तेव्हा थोडंसं घरी हा काम होतं ते केलं आणि झोपून गेलो. तर आता आम्ही 2 तास झाले तर उठलो, फ्रेश वगैरे झालो, चहा पियालो. तर आता आहे ना आम्ही सर्व लाईटी लावून ठेवलेले आहेत घरात. सो एक तर ना बाहेर बघू शकता तर या साईडला थोडा काळं वाटतो आहे. तर तिकडे ना आम्ही बघा या साईडला आहे ना थोडा काळं वाटतो. तर इथे असा या साईडला वरती बल्ब लावतो आहे, कनेक्शन इथं लावतो. तीच वायर आहे ना भाऊ जॉईन करतो आहे आणि पप्पांची इथे पूजा चालू आहे. भाऊ आहे ना वायर जॉईन करतो आहे. तर असं माझं हे कोकणातलं घर आहे. ह्याचा पण आपण एक प्रॉपर व्हिडिओ बनवलेला आपल्या मेन चॅनलवर आहे. महेश जाधव बँजो असं चॅनलचं आहे नाव आहे. जर झूम आउट म्हणजे आपला वाईड अँगलमध्ये बघा किती काळोख दिसतोय. आता हिला तिकडे जाईल. आम्ही घरी आलो ना की आमच्या तिन्ही घरामध्ये आहे ना आमचं माझं पण मोठं घर आहे. आमचं पूर्ण लाईट असतं, इथं पूर्ण उजेड असतं. तर आम्ही जेव्हा नसतात आम्ही केव्हा तरी येतो सुट्टी पडल्यावर. पप्पा तुम्हाला इथे ना मोबाईलने काळोख दिसत नाही. काळोख म्हणजे मला जो डोळ्याला दिसतो मोबाईलमध्ये नाही दिसत. मोबाईल जरा जास्त कवर घे बघा. हे असली आहे बघा, एवढा काळोख आहे, एवढा काळोख आहे इकडे. सो आता बघूया कनेक्शन लावल्यावर किती फरक पडतो. सो बुद्ध विहारची पण तिकडे लाईट लावलेली आहेत. आता कनेक्शन लावल्या पेटला लूज लागलो. यस, हे बघा आत्ता प्रकाश बघा कसा आलाय, बघितलं किती फरक पडला. खूप काळोख वाटत होता. असं इंटरेस्टला थोडासा काळोख वाटला ना बरोबर ना वाटत मग. सो आता बघा इकडे पण कसा प्रकाश वाटतोय. आता बघा आता कसं जरा एकदम व्यवस्थित वाटते. थोडं उजेड आलाय ना आता इकडे. आता बघा वाईड अँगलला पण जास्त काळोख दाखवत नाही. झाडू येते हा आणि झाडू घेऊन नाही गाडी पुढे करा चकाचक तिकडे करू हे करूया मग. चालेल. पप्पा तेच सांगतात म्हणजे गाडी लावायला ना आता हे 2 गाड्या आहेत तो इथे लावणार आहेत. तर थोडंसं इथे क्लीन करायचं आहे. इथे आता तोरण लावतोय. दार रिकामं वाटतंय आपलं. तर कसं झालं आहे दाराचा जो दरवाजा आहे ना तो मोठा आहे आणि तोरण छोटं पडलेलं आहे. सो मंडळी गावाला आल्यावर ना अशीच आम्हाला छोटी मोठी कामं असतात नाही करावी लागतात. बघू शकता आलाय भाऊ. डोर आहे ना वरचा भाग रिकामा वाटत होता. मग आईने वाटतं मुंबईवरनंच आणलेलं आहे ते आता भाऊ लावतोय. काय हे कळत नाही पण वाटते छान आहे. हे बघा बरोबर त्याने लेवल घेऊन लावलेलं आहे. परत 3 महिन्यानंतर आम्ही आलो की परत चेंज करणार, पण दुसरं लावणार. काहीतरी नवीन नवीन चेंज करायचा बरं वाटतं. अरे संदेश भाऊ कसं आहे? मजेत. तुम्ही कशा? हो एकदम झकास भाऊ. कधी आलात गावी? आज सकाळी आलो. प्रवास झाला. तर मित्रांनो आपण पाहू शकता आमचा भाऊ मॅजिकल फिंगर कारण ना ज्याचा आपण रील्सला व्हिडिओ टाकला होता ना भावना तो चालला ना तो हाच आमचा भाऊ आहे संदेश जाधव. यस, कॅशो मास्टर्स अख्ख्या कोकणात गाजलेला आमचा भाऊ. या संदेशचीच आपल्याला आपण रील्स टाकली होती एक आणि संदेश मेसेज करून सांगतो आम्हाला हे कुठे पाठवू नको. तो बिचारा म्हणजे थोडा घाबरतो, बोलतो की फेमस करू नका मला कारण की त्याच्या ऑलरेडी इकडे एवढा कोकणात फेमस आहे की तो त्याला बिचाराला टाइम पण नसते फुरसत पण नसते. पण तो स्वतःची पब्लिसिटी करत नाही बिचारा. असे आमचा भाऊ. आपण बघू शकता आता मग कसं शांत बसलाय पण कॅमेऱ्याच्या नंतर तुम्ही त्याला बघा ना तो उभंही नाही राहणार. बिहाइंड दी सीन, बिहाइंड दी सीन, बिहाइंड दी सीनचं बघितलं ना तर पण नाही राहणार. आम्ही गणपती दोघांनी खूप मजा केली होती. आम्ही गणपतीमध्ये मित्रांनो ह्या गणपतीमध्ये पूर्ण किती 10-12 दिवस ना. याच्यात तुमच्या काय ग्रुपचं नाव आता? यंगस्टार यंगस्टर ग्रुपमध्ये मित्रांनो हे दोघे पण वाजवायला होते. यंगस्टार नापणे आपलं एक गाव आहे वैभववाडी. ओके. तिथले एक आपल्या भावाचा बँजो आहे त्याच्यामध्ये आम्ही गेलो होतो. भाव आपला कॅश वाजवला होता तिकडे. तर खूप मजा केली आम्ही पण. बँजो मित्रांनो गणपती त्यांची ऑर्डर खूप होत्या. नाही आम्हाला 6,000 रुपये 3,000 रुपये आमचं पेमेंट नाही भेटला पण आम्ही आमचा एन्जॉय केला बस. जी आपली हाऊस होती आपली मौज होती जी आम्ही केली बस. एक शौक असतो ना आपला वाजवायचा तो आम्ही पूर्ण केला दोघांनी.
सो मंडळी, आपण संदेश जाधव याची तारीफ केलेली कीबोर्डसाठी मॅजिकल फिंगर म्हणून, तर त्याची ना एक झलक बघूया आपण. तर त्याने एक कीबोर्ड आणलाय छोटा, त्याच्यात तो आपल्याला एक झलक दाखवणार आहे. हो मंडळी, आता आपण ना संदेश जाधव याची एक झलक बघणार आहे, तर दाखव बघूया. बघितलं, हे आपल्या भावाची झलक. बघितलं? जाधव, आमचा कॅशो मास्टर, कोकणातला किंग. मॅजिकल फिंगर कोकणातला, मॅजिकल फिंगर. बघितलं, ही त्याची झलक. ही झलक तुम्ही मगाशी म्हटलं ना मी 10 मिनिटानंतर बघा, ते हे बघा, हे आता ह्याच्यानंतर पण बघा. आता मित्रांनो, आपण आता सिरियसली बोलूया नंतर. सो मंडळी, बघितलात काय भारी वाजवलं आहे. असं याच्या बोटांमध्ये जी जादू आहे. आपण अजून एकदा ऐकूया. तुम्हाला मी त्याला थांबायला सांगितलं. सर कोळी चालू कर. कोळी कशा त्याच्या गाण्याचा ढंग टाका ढंग टाका ढंग. सो मित्रांनो, आपला व्हिडिओ आहे ना, मी आता इथपर्यंतच ठेवतो आहे. तर आपण ना आता उद्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मित्रांनो, आता आम्ही निघत आहे. चला. अरे बंटी, मी गावत आहे ना, मी माझ्या घरी जेवतो नाही का, जेवण घेऊन जाते मी. चल. जेवण मी कसा कोणतं तुला माहिती आहे काय? हे सांग, विचार राजू. अरे बंटी, काय हे का विचार? जेवण एवढं भारी बनवतो ना, आयुष्यभर तुम्ही आहे ना संध्याचा दरवाजा फक्त उघडा ठेवा बस. बस. मी आहे ना, मी खरं सांगतो, आमच्या भावाने जेवण खूप चांगलं बनवलं होतं, पण एवढ्या डोळ्यांनी कळ मारली ना भावांनो की मला आहे ना संदेश भावाची आठवण आली. तर मित्रांनो, चला आता व्हिडिओ हा आपण इथपर्यंत ठेवत आहे. भेटू आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये. चला, बाय बाय. राजू माहोल बनवता आतमध्ये, माहोल बनवता आतमध्ये. आता राजू आता गपकन येतो. आपली इज्जत कमी होत ना बाई, लाईक केलेलं परत जात नाही. 1 2 3 स्टार्ट. ऐक ना, मॅजिकल काय, मॅजिकल फिंगर. मॅजिकल फिंगर. हा, तर सॉन्ग आपल्यासोबत संदेश सादर करणार आहे. ए बंटी, ऐक ना. हा, तू चालू कर, मी बरोबर कट करीन.